आणि दिवाळीच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला मुंबईतलं एक आगळं वेगळं घर दाखवणार आहोत. हे घर आहे दिव्यांचं. तब्बल 750 दिव्यांचा संग्रह आहे मुंबईतल्या मकरंद करंदीकर यांच्याकडे. पाहूयात हे दिव्यांचं घर. दिव्या दिव्या दीपककार कानी कुंडलेले मोतीहार हा वयाच्या 18 वर्षापासून 750 दिवे जे ऐतिहासिक दिवे आहेत त्यांची जोपासना करणारे मकरंद करंदीकर यांनी लिम्का बुक रेकॉर्डमध्ये आपला नाव नोंदवलेलं आहे आणि लिम्का बुकमध्ये या दिव्यांची नोंद झालेली आहे. आपण पाहू शकता त्यांच्याकडे कशा पद्धतीचे ऐतिहासिक दिवे आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते दुसऱ्या महायुद्धापर्यंतचे असे लाखो दिवे त्यांनी जमा केले आहेत. 750 हे असे दिवे आहेत जे त्यांनी निवडून निवडून आपल्याकडे जमा केलेले आहेत आणि ही हा छंद सर कशा पद्धतीने तुम्ही जोपासला? मी साधारण आता सेवानिवृत्त आहे तर त्यामुळे पूर्वीपासून जो छंद लागला एकदा 18 वर्षी असं वाटलं की दिवे आपण जमा करावेत आणि याच्या पाठीमागे एक संस्कृती आहे, इतिहास आहे, तो आपण जाणून घ्यावा या एका कल्पनेने म्हणून त्याच्या पाठीमागे सुरुवातीला फारसं एवढं गांभीर्याने घेतलं नव्हतं. पण जसे जसे दिवे जमत गेले त्याच्यानंतर असं कळलं की याच्यामध्ये खूप मोठी सांस्कृतिक आपली ठेवा आहे त्याच्या पाठीमागे आणि तो आपल्याला अभ्यास करायलाही मला खूप आवडतो आणि त्याच्यापासून मी हे दिवे जमा करायला सुरुवात केली आणि आता माझ्याकडे जवळजवळ 750 दिवे जमा झालेले आहेत. लिम्का बुक रेकॉर्ड झाला ह्या 750 दिव्यांचा. कुठले कुठले दिवे आहेत ज्याच्यामध्ये आपण सांगू शकता की ज्याची माहिती लोकांना कळेल? इथे जे तुम्ही आज दिवे बघणार आहात ते प्रत्येक दिवे तुम्हाला सहसा कुठे तो प्रत्येक दिवा पाहायला सहजासहजी मिळणार नाही अशा प्रकारचा दिवा तुम्हाला मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे सुरुवातीलाच डाव्या बाजूला एक जे कमळ दिसते आपल्याला हे 21 कमळं आहेत त्याच्यामध्ये आणि ते 21 कमळांमध्ये दिवे लावून गणपतीसाठी आपण ते गणपतीच्या समोर मांडू शकतो. त्याच्या पाठीमागे जो बघतो तो विडा, विडा आपण प्रत्येक ह्याला जो देवाला जर पूजेमध्ये आपण विड्याशिवाय देवाची पूजा पुरीच होत नाही ते विडामध्ये दिवा ते सुपारीमध्ये तेल आणि वात घालून तुम्हाला दिवा लावू शकतो. अल्लाउद्दीनचा हा दिवाही नोंद झालेली आहे त्यामुळे या अल्लाउद्दीनच्या दिव्याची ही नोंद मकरंद करंदीकरांमुळे झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश हेमंत बिर्जे, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास एक पाऊल पुढे.